बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे कोरोनावरच्या लशीची. भारत बायोटेकच्या कोरोनावरील कोवॅक्सिनच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मानवी चाचणीला सुरुवात झाली आहे. नागपुरात आज त्याची दुसरी चाचणी होणार आहे. या भारतीय लशीचे निष्कर्ष चांगले येत असले तरी ही लस बाजारात येण्यासाठी कमीत कमी 6 महिने लागणार आहेत. स्वदेशी कोरोना लस फेब्रुवारी 2021 मध्ये येणार. कोवॅक्सिन साठी अजून 6 महिन्यांची प्रतीक्षा. स्वदेशी लस येत नाही तोपर्यंत काळजी घ्या. भारत बायोटेकच्या कोवॅक्सिन लसीच्या दुसऱ्या टप्प्यातील मानवी चाचणी सुरू झाली आहे. नागपुरातल्या व्हॉलंटियर्सना लसीकरण करण्यात आलं. दुसऱ्या टप्प्यातलं लसीकरण हे अंतिम टप्प्यातलं लसीकरण आहे. आता यापुढे व्हॉलंटियर्सची फक्त ब्लड टेस्ट करण्यात येणार आहे. 194 दिवशी केल्या जाणाऱ्या ब्लड टेस्टमधून लसीची परिणामकारकता समोर येणार आहे. अँटीबॉडीज जे आपल्या शरीरामध्ये ह्या व्हॅक्सिनमुळे जे तयार होतात, IgG प्रोटीन्स किती वाढतात, स्पाईक प्रोटीन्स किती वाढतात, CD4 CD8 काउंट्स, इंटरल्युकिन्स यांचं प्रमाण कशाप्रमाणे वाढते याचा अभ्यास होईल, किती पटीने वाढते याचा अभ्यास होईल, किती दिवसपर्यंत ते अँटीबॉडीज आपल्या शरीरात टिकतात त्याचा अभ्यास होईल. ह्या सगळ्या गोष्टी नंतर याचे जे रिपोर्ट्स येतील त्याच्यावर या व्हॅक्सिनची यशस्वीता अवलंबून राहील. जगातील इतर लसींच्या तुलनेत भारत संशोधनाच्या बाबतीत थोडासा पिछाडीवर आहे. 194 दिवसांचा हिशोब केल्यास अजून किमान 6 महिने कोरोनावरील स्वदेशी लस तयार होण्यास लागणार आहे. आता फेज 1 सुरू आहे, फेज 2 होईल, त्याच्यानंतर फेज 3 होईल, तर 1-5 ते 6 महिने लागतील असं वाटतंय. कोरोनाची लस बाजारात येण्यासाठी कमीत कमी फेब्रुवारी 2021 उजाडणार आहे. तोपर्यंत इतर कंपन्यांच्या कोरोना लसी बाजारात येण्याची शक्यता आहे. जोपर्यंत स्वस्त आणि परिणामकारक लस तयार होत नाही तोपर्यंत कोरोनापासून स्वतःचा बचाव करण्याच्या दृष्टीनं काळजी घ्या. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, Zee24 नागपूर. अजून काही महिने कोरोनाविरोधातली लस येण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागणार आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दंड ठोपटलेत. त्यांनी राज्यातल्या जिम चालकांना पाठिंबा दिलाय. इतकंच नाही तर केंद्राच्या अनलॉकच्या निर्देशांनुसार जिम सुरू करण्याचे आदेशच राज ठाकरेंनी देऊन टाकलेत. यामुळे राज ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना सुरू होण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंच्या घराबाहेर घोषणाबाजी करणारे हे बाहुबली जिम चालक गेल्या 4 महिन्यांपासून जिम बंद आहे. या जिम पुन्हा सुरू करण्याच्या मागणीसाठी जिम चालक आणि बॉडी बिल्डर असोसिएशनच्या सदस्यांनी मंगळवारी कृष्णकुंज निवासस्थानी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. त्यावेळी बिनधास्त जिम सुरू करण्याचे आदेशच राज ठाकरेंनी दिले. आता मी सांगतोय, ओपन करा. किती वर्ष तुम्ही किती दिवस लॉकडाऊन मध्ये काढणार आहात? प्रत्येकजण आपली काळजी घेईल त्याप्रमाणे सगळ्यांची तुम्ही काळजी घ्या. पण लॉकडाऊन सुरू झाल्यापासून महाराष्ट्रातील जिम बंद आहे. आता इतर दुकानं सुरू झाली मात्र जिम सुरू करण्यास राज्य सरकारनं परवानगी दिलेली नाही. त्यामुळे जिम चालक आणि बॉडी बिल्डर नाराज आहे. या नाराजीचा प्रत्यय राज ठाकरेंच्या घराबाहेर बघायला मिळाला. लोकांची उपासमार चालली जे ट्रेनर्स आहेत आणि पूरी इंडस्ट्री आमची मरते आहे. ते जीवदान आहे आम्हाला. राज साहेबांनी आम्हाला आज्ञा दिली आहे, आम्ही जिम चालू करणार. या निमित्तानं राज ठाकरेंनी केंद्रातील मोदी सरकारच्या निर्णयाचा हवाला देत राज्यातील उद्धव ठाकरे सरकारची अक्कलच काढली. हा सगळा मूर्खाचा बाजार सुरू आहे. सगळं सगळीकडे सगळ्या गोष्टी बाकीच्या सगळ्या सुरू आहेत. आणि तुम्हीच म्हणता की यांच्याकडे मुळात मी सांगितलं त्याप्रमाणे यांना केंद्र सरकार सांगतं सुरू करा. मागे विमानतळ सुरू करायला सांगितलं केंद्राने, राज्य म्हणतं आम्ही नाही सुरू करणार. राज्याला काही वेगळी अक्कल आहे का? मनसेचं जसं मागणं आहे की जिम चालू करा तसं जनतेची सुद्धा आशा आहेच. फक्त त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काही अटी शर्तीच्या माध्यमातून जिमला परवानगी देतीलच अशी मला आशा आहे. आमचाही त्याच्यामागे पाठपुरावा जरूर आहे. आणि मला असं वाटतं की स्पेसिफिक SOP टाकून जिम चालू करायला निश्चित प्रकारे हरकत नाही. राज्य सरकारचे निर्बंध लागू असतानाही जिम सुरू करण्याचे आदेश देऊन राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे सरकारला थेट शिंगावर घेतलंय. आता राज ठाकरेंच्या आदेशानुसार खरंच जिम सुरू होणार का याकडे लक्ष लागलंय. कृष्णात पाटील सह ब्युरो रिपोर्ट, Zee Media, मुंबई.
तेव्हा आरोग्य मंत्र्यांनी देखील आता जिम चालकांसाठी सकारात्मक संदेश दिलेलाच आहे. आता प्रत्यक्षात जिम सुरू करण्याचे आदेश राज्य सरकारकडून कधी काढले जातात ते बघावं लागेल. पुढच्या बातमीकडे, वाढीव वीज बिलांचा मुद्दा आता मनसेनं देखील हातात घेतलाय. मनसेनं आज महावितरण विरोधात खळ खटॅक स्टाईल आंदोलनं केली. एकीकडे नवी मुंबईत तर गोपाळ कलाच्या पार्श्वभूमीवरती मनसैनिकांनी थेट वाढीव वीज बिलांची हंडीच फोडली. पाहुयात आज राज्यात कुठे मनसेची कशी आंदोलनं झाली. वीज बिलांविरोधात मनसेचं हे असं खळखटॅक सुरू झालंय. मनसेनं वाढीव वीज बिलांविरोधात आंदोलन सुरू केलंय. मनसेच्या आंदोलनाची पहिली ठिणगी नवी मुंबईत पडली. नवी मुंबईतल्या वाशीत मनसेनं महावितरणच्या कार्यालयाची तोडफोड केली. शिवाय मनसेनं महावितरण विरोधातली हंडीही फोडून सरकारचा निषेध केला. पोलिसांनी या प्रकरणी 4 मनसैनिकांना ताब्यात घेतलंय. पुणे जिल्ह्यातल्या शिरूरमध्येही मनसे कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कार्यालयाची तोडफोड करत वाढीव वीज बिल दिल्याचा निषेध केला. आम्ही अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी गेला असता अधिकारी नव्हते, 100 लोक बाहेर उभे होते आणि म्हणून आम्ही संतप्त होऊन आज महावितरणच्या कार्यालयाचं तोडफोड केलेली आहे. वीज बिल माफ करण्याची मनसेची मागणी अव्यवहार्य असल्याचं ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी सांगितलंय. मनसेला वीज बिल माफी हवी असेल तर त्यांनी केंद्राकडे मागावी असंही राऊत यांनी म्हटलंय. मनसेला कदाचित हे अपेक्षित असेल की संपूर्ण ग्राहकांचे बिल माफ करावे तर त्यांनी केंद्र सरकारकडे याचना केली पाहिजे, विनंती केली पाहिजे, केंद्र सरकारला विचारलं पाहिजे की तुम्ही डिस्कॉमला पैसे द्या. वाढीव वीज बिलाच्या मुद्द्यावर आतापर्यंत राजकीय पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली नव्हती. आता मनसेनं थेट कायदा हातात घेऊन वीज बिलाच्या मुद्द्यावर सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. स्वाती नाईक आणि हेमंत चापुडेसह दीपक भातुसे, Zee24 मुंबई. यानंतरची बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईत फोर्टिस रुग्णालयाची आज तोडफोड करण्यात आली. हॉस्पिटलकडून रुग्णाच्या उपचाराला नकार दिल्यानं रुग्णाच्या नातेवाईकांनी ही तोडफोड केली. रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्याचं सांगत या रुग्णाला उपचार नाकारण्यात आले, त्यामुळे रुग्णाचा रुग्णालयाच्या दरवाजातच मृत्यू झाला. फोर्टिसच्या डॉक्टरांनी रुग्णाला तपासलंही नाही असा नातेवाईकांनी आरोप केलाय. बेड उपलब्ध नसल्याचं सांगत रुग्णाला रुग्णालयातच घेतलं नाही. सुरेश चव्हाण हे व्यापारी होते, त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यास आणलं, मात्र डॉक्टरांनी तपासणी केली नाही आणि दारातच त्यांचा जीव गेला. उपचारास नकार दिल्यानं संतप्त नातेवाईकांनी ही तोडफोड केली. पेशंट जेव्हा आमचं खाली पडलं कोसळून त्यानंतर त्यांनी आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला त्यांनी सकाळी जेव्हा आम्ही आमच्या पेशंटची म्हणजे बॉडी घ्यायला गेलो ना तेव्हा त्यांनी आमच्या आतमध्ये आम्हाला बिल दिलं. मॅडम 100% वाचले असते. आमचे काका मॅडम चालत आतमध्ये गेले हॉस्पिटलमध्ये, त्यांनी उपचार नाही केले म्हणून मॅडम काका आमच्या आज आमच्यामध्ये नाही आहे. त्वरित बचावासाठीचे उपचार सुरू केले, आम्ही CPR दिला परंतु सर्वच प्रयत्न अयशस्वी ठरले. पेशंट दगावण्याची बातमी कळवण्यात आल्यानंतर पेशंटच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलची तोडफोड करून हॉस्पिटलच्या स्टाफशी मारहाण केली. हे प्रकरण आम्ही पोलिसांना कळवले आहे, ते पुढील तपासणी करत आहेत. तिकडे मुंबईच्या पश्चिम उपनगरात कोरोनाच्या रुग्णसंख्येत आता घट होऊ लागली. उत्तर मुंबईमध्ये राबवलेल्या मिशन झिरोचा परिणाम जाणवू लागलाय, त्यामुळे दहिसर, बोरिवली, कांदिवली या भागामध्ये कोरोनाचं संकट कमी होत आहे. मुंबई शहरात वरळी, धारावी, मानखुर्द, वडाळा, बांद्रा या ठिकाणी मोठे कोरोना हॉटस्पॉट तयार झाले होते, मात्र त्यानंतर तिथले रुग्णसंख्या आटोक्यात आली. परंतु उपनगरात गेल्या 2 महिन्यांपासून कोरोनानं मोठ्या प्रमाणात शिरकाव केला होता. उत्तर मुंबईत खास करून झोपडपट्टी एरियामध्ये कमी पण इमारतींमध्ये जास्त कोरोना रुग्ण सापडत होते. यासाठी महापालिकेनं मिशन झिरो सुरू केलं होतं, त्याला आता मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसतंय. मिशन झिरो अंतर्गत साधारणतः 422 कॅम्प्सचं आयोजन करण्यात आलं. 10 लाख पॉप्युलेशनमधून 60,000 लोकांना आम्ही स्क्रीन केलं, ज्यामधून आम्हाला 1585 लोकं लक्षण असलेली आढळली, त्यांना आम्ही टेस्ट केलं, त्यातून 306 लोकं आम्हाला पॉझिटिव्ह आढळली. त्याचबरोबर कंटेनमेंट मेजर्स जे आहेत ते देखील आम्ही स्ट्रिक्ट केले, त्यामुळे मागील 15 दिवसांमध्ये ज्या केसेस आहेत या Zone 7 त्यामध्ये साधारणतः 30% घट दिसून आली आहे. आणि ह्याच उपाययोजना आम्ही पुढे देखील करत राहू, जेणेकरून हा जो व्हायरस आहे तो नियंत्रणामध्ये येण्यामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळेल.
यानंतरची बातमी पुण्यातून, कारण पुण्यात कोविड सेंटरवरून आता वाद सुरू झालाय. एकीकडे भाजपनं कोविड सेंटरची गरज नाही असं सांगितलेलं असताना महापालिका प्रशासन मात्र कोविड सेंटरसाठी आग्रही आहे. राज्यात सर्वाधिक कोरोना रुग्णांची संख्या पुणे जिल्ह्यात वाढतीय. वाढत्या रुग्णसंख्येसाठी पुरेसे बेड्स मिळावेत यासाठी पुण्यात 300 कोटी खर्चून अत्याधुनिक कोविड सेंटर्स उभारण्याचं काम सुरू झालंय. भाजपनं मात्र या कोविड सेंटर्सच्या उभारणीला विरोध केलाय. पुण्यात कोरोनाचा फैलाव आटोक्यात येत असताना कोट्यवधी रुपयांचा खर्च करून कोविड सेंटर्स उभारायची कशाला असा सवाल भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केलाय. 14,000 ऍक्टिव्ह पेशंट मधले 8,000 होम आयसोलेशन मध्ये आहे, 4,000 नॉर्मल कोविड सेंटरमध्ये आहे. तर मग हार्डली 2,000-3,000 इतकेच लोक ऑक्सिजन किंवा व्हेंटिलेटरवर आहेत. मग तुम्ही 3-3 हॉस्पिटल आणि 300 कोटी काय खर्च करताय? कोरोनाची पहिली लाट आटोक्यात येते, मात्र दुसरी लाट आली किंवा आताही कोरोनाची रुग्णसंख्या अचानक वाढली तर त्यासाठी व्यवस्था म्हणून ही कोविड सेंटर्स गरजेची असल्याचं पुण्याचे महापालिका आयुक्त विक्रम कुमार यांनी सांगितलंय. जमावबंदीची व्यवस्था केली पाहिजे, त्याची गरज नाही पडली त्याचे एकदम चांगला विषय आहे, पण त्याची व्यवस्था केली पाहिजे. उद्याला काही वेव आली, उद्याला अजून केसेस वाढले तर त्याची व्यवस्था असलीच पाहिजे, गरज नाही पडली ती एकदम चांगला विषय आहे. पुण्यात कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढलंय, पण नव्या रुग्णांची संख्याही वाढतीय. या वाढत्या रुग्णसंख्येला आळा बसला तरच पुण्यातला कोरोना नियंत्रणात आला असं म्हणता येईल. त्यामुळे पुण्यात कोविड सेंटरची गरज नाही हा दावा इथं गैरलागू ठरतोय. अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट, Zee24 पुणे. पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीनं यंदा पहिल्यांदाच ऑनलाईन सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात येतोय. या महोत्सवामध्ये भाविकांनी सुप्रसिद्ध गायक संगीतकार शंकर महादेवन यांची मैफल अनुभवता येणार आहे. त्यासोबत राहुल देशपांडे यांच्या गायकीचा आणि विजय घाटे यांच्या तबला वादनाचा आनंद रसिकांना घेता येणार आहे. त्यासोबतच अनेक कलाकार या महोत्सवात आपल्या कलेचं सादरीकरण करतील. भाऊसाहेब रंगारी ट्रस्टच्या संकेतस्थळावरती हा कार्यक्रम पाहता येणार आहे. यानंतरची बातमी औरंगाबाद मधून. लॉकडाऊन नंतर आता उद्योगधंदे सुरू झालेत. उद्योगांना ऑर्डर्सही मिळाले आहेत, पण कामगारच नसल्यानं उत्पादनाचं टार्गेट सध्या पूर्ण करता येत नाहीये. लॉकडाऊन नंतर आता उद्योगधंदे हळूहळू सुरू झालेत. काही उद्योगधंद्यांना वर्क ऑर्डरही मिळाल्या, पण उद्योजकांना मागणी पूर्ण करता येत नाहीये. औरंगाबादमध्ये कुशल आणि अकुशल कामगारांचा तुटवडा निर्माण झालाय, त्यामुळे अनेक कारखानदारांची ऑर्डर्स पूर्ण करताना ओढा ताण होतीये. सध्या उद्योगधंदे 40% क्षमतेनं सुरू आहेत. आमच्याकडे जो जो 1,000 मॅनपॉवर होतं त्यातले समजा 50% सध्या आहेत आलेले, पण अर्धे 500 लोक शॉर्टेज आहेत. नुकसान तर चालू आहे, कारण कसं आता कंपनी चालू झाल्यामुळं कंपनीची बी मॅनपॉवरची मागणी आहे, पण मॅनपॉवर बी सध्या मिळत नाही. परप्रांतातले कामगार आपापल्या गावी गेलेत त्यांना परतायचे, पण येण्यासाठी साधनं नसल्यानं उद्योजक हतबल दिसतायत. बसेस किंवा खाजगी वाहनाची येण्यासाठी काही व्यवस्था नाही, त्यामुळे हे लोक येऊ शकत नाही. स्वतःच्या बाईकने किंवा आले तर यांना बॉर्डरवरती वेळोवेळी अडवलं जातं प्रत्येक ठिकाणी पोलिसाकडनं, त्याचाही त्यांना त्रास सहन करावा लागतो. माझ्या एक्सपोर्ट ऑर्डर किंवा लोकल ऑर्डर्स आहेत ते वेळेवर आम्ही पूर्ण करू शकत नाही, त्याच्यामुळे बिझनेस जाण्याची फार मोठी भीती निर्माण झाली आहे. कोरोनाचं संकट दूर झालं तरी मनुष्यबळाचा तुटवडा आणखी काही महिने सहन करावा लागणार आहे. आधीच मेटाकुटीला आलेल्या उद्योगांचं यात मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. विशाल करुळेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, औरंगाबाद. वडिलांच्या संपत्तीत मुलांसोबत मुलींनाही समान अधिकार मिळण्याच्या दृष्टीनं आज सर्वोच्च न्यायालयानं एक महत्वाचा निर्णय दिलेला आहे. या निर्णयानुसार 9 सप्टेंबर 2005 आधी मृत्यू पावलेल्या वडिलांच्या संपत्तीत आता मुलींना समान हक्क मिळणार आहे. हिंदू अधिनियम 1956 कायदा सुधारणेत 2005 वडिलांचा मृत्यू झालेल्यांच्या मुलींना समान संपत्तीचा अधिकार दिला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आजच्या निर्णयामुळे मुलींचे पित्याच्या संपत्तीतले अधिकार आणखी मजबूत झाले.
यानंतर मुलुंडमधून एक वेगळी बातमी. मुलुंड पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी कोरोनावरती उपचार घेत आहेत. कोविड वॉर्डामध्ये तैनात डॉक्टर नर्सेस तणावात असतात. त्यांचा हा तणाव घालवण्यासाठी रुग्ण असलेल्या पोलीस अधिकाऱ्यानं बासरी वादन सुरू केलंय. या म्युझिक थेरपीमुळे कोरोना वॉर्डातील वातावरण संगीतमय झालंय. बुलेटिनमध्ये जाता जाता पाहूयात त्याचीच एक झलक.